अनंत प्या, आनंदी रहा। या मतदारसंघात खासदार आहेत की नाही हेच लोकांना कळत नाही असा टोला विशाल परब यांनी लगावलाय। नाही, मला केव्हाही प्रत्युत्तर द्यायला केव्हा आवडत नाहीत, परंतु मी एकच सांगतो की या मतदारसंघामध्ये एक आमदार खासदार शिवसेनेचा आहे की नाही, शिवसेना पण गेली त्यांच्या हातनं, आहे की नाही हे लोकांना कळत नाही। लोकांमध्ये तुम्ही कुठल्या टपरीवर जाऊन विचारा या मतदारसंघाला खासदार आहे का। त्यामुळे हक्काचा खासदार भारतीय जनता पक्षाचा येईल आणि तो लोकांसाठी काम करेल एवढं मी तुम्हाला सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।